नमस्कार, अर्चना's पाककलामध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण साजूक तुपातील मौसूत तोंडात टाकताच विरघळेल असा गोडाचा शिरा करणार आहोत। तर शिरा करण्यासाठी इथे मी 1 वाटी मध्यम रवा घेतलेला आहे। 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर, 3 मोठे चमचे तूप, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स, तर इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत आणि 2 चिमूट खाण्याचा केशरी रंग, अर्धा चमचा वेलची पूड। खाण्याचा केशरी रंग नाही घेतला तरीही चालेल। तर आता गॅसवरती एक कढई घेतलेली आहे। कढई आपली गरम झाल्यानंतर यामध्येच आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे। तर इथे मी तूप घालून घेतलेलं आहे। आता तूप गरम झाल्यानंतर आपल्याला या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स आपले तळून घ्यायचे आहेत। तर इथे मी हे काजू बदाम घेतलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा नाही घेतले तरीही चालेल। हे बघा, आपले ड्रायफ्रुट्स छान तळले गेले, अगदी 10 ते 15 सेकंदामध्येच छान तळले जातात। तर आता हे ड्रायफ्रुट्स मी एका वाटीमध्ये काढून घेते। ड्रायफ्रुट्स वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर जे उरलेलं तूप आहे त्यामध्येच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। हे बघा, रवा घातल्यानंतर असा फुलला म्हणजे तो अगदी हलका फुलका आणि मऊसूत असा तयार होतो। तर आता इथे मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा घेतला तरीही चालू शकतं। तर हा रवा आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचा आहे। रवा भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कुठेच आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही। कमी गॅसवरतीच हा आपल्याला अगदी 10 ते 12 मिनिटे भाजून घ्यायचा आहे। तर रव्याचा एक सुंदर सुगंध सुटेपर्यंत हा रवा आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर असं सतत हलवल्यामुळे एकसारखा तो भाजला जातो आणि खूप असा टेस्टी होतो। शिऱ्याची टेस्ट ही संपूर्ण आपला रवा भाजण्यावरतीच असते। तर हे बघा, 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला रवा छान असा भाजलेला आहे। तुम्ही बघू शकता त्याचा रंगही बदललेला आहे। आणखीन मी याला 1-2-3 मिनिटे भाजून घेते। तर बघा, मस्त असा गुलाबी रंगावरती आपला रवा भाजून झालेला आहे। तर आता याला मी बाजूला ठेवते आणि गॅसवरती मी आता पाणी गरम करण्यासाठी ठेवते। तर 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे। तर पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे। पाणी उकळल्यानंतर यामध्ये मी जो केशरी रंग घेतलेला होता तर तो घालून घेणार आहे। त्यामुळे आपल्या शिऱ्याला एक रंग छान येतो, म्हणून मी घेतलेला आहे। तुम्ही नाही घेतला तरीही चालेल। आणि यामध्ये आपल्याला वरून 1 चमचा तूप घालायचा आहे। वरून तूप घातल्यामुळे आपला शिरा खूप मऊसूत असा तयार होतो आणि एक तुपाचा छान आपल्या शिऱ्याला वासही येतो। तर आता हे पाणी उकळलेलं आहे ते आपल्याला या भाजलेल्या रव्यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे। तर रवाही छान भाजलेला आहे। तर आता हे पाणी मी या रव्यामध्ये घालून घेते। रव्यामध्ये आपल्याला पाणी घालत असताना त्यामध्ये गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे ते थोडं थोडं करूनच घालून घ्यायचं। तर हे बघा, मी संपूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे। तर याला एकदा छान मिक्स करून घेऊयात। हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता यावरती मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते। 2 मिनिटांनी आपण याला चेक करूयात। 2 मिनिटे बघा झालेली आहेत। आपला रवा छान असा शिजलेला आहे, त्यामधील पाणी संपूर्ण शोषलं गेलेलं आहे। तर याला आपण एकदा मिक्स करून घेऊयात। असा छान मिक्स केल्यानंतर आता यामध्येच आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे। साखर अशी वरून घातल्यामुळे तो अजिबात चिकट होत नाही आणि खाताना तो दाताला चिकटतही नाही, म्हणून साखर ही रवा शिजल्यानंतरच आपल्याला घालून घ्यायची आहे। तर आता छान असा आपला रव्यामध्ये साखर मिक्स झालेली आहे। आता आपण याला एक झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी वाफ देणार आहोत। तर 5 ते 7 मिनिटे झालेले आहेत। तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि रव्याला एक छान असं शायनी टेक्स्चरही आलेलं आहे। मऊसूत लुसलुशीत असा आपला शिरा इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे। तर आता यामध्येच आपल्याला अगदी शेवटी
तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे। वेलची पूड सगळ्यात शेवटी घातल्यामुळे आपल्या शिऱ्याला एक छान स्वाद येतो, म्हणून वेलची पूड सगळ्यात शेवटी घालायची आणि हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे। तर हे बघा, असा आपला मौसूत कापसासारखा तोंडात टाकताच विरघळेल असा गोडाचा शिरा तयार झालेला आहे। तर आता मी याला सर्व करते। तर ही रेसिपी अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे। तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर ते मला कमेंट करून सांगा। आता याला आपण गार्निशिंगसाठी मी वरून काजू आणि बदामाचे काप लावत आहे। तर बघा, असा मस्त असा आपला गोडाचा शिरा तयार झालेला आहे। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।